नमस्कार, मी सोमयाजी सुहोता दीक्षित आपटे, राहणार म्हापसा, गोवा. आम्ही म्हापशात राहतो. जवळपास 2-2.5 वर्ष झाली आणि आमचं मूळ आजगाव सावंतवाडी आणि तिथून आम्ही म्हापशासारख्या ठिकाणी येऊन ग्रामपुरोहित तिथले आम्ही आहोत. आणि म्हापशामध्ये जे मारुती मंदिर आहे तिथले आम्ही मूळ पुरोहित आणि त्या मारुती मंदिराची आम्ही जवळपास 150 वर्ष सेवा केली. आणि काही वर्षांपूर्वी तिथल्या अटी जरा जास्त प्रमाणात, म्हणजे तिथे 24 तास राहायला पाहिजे असं जेव्हा व्हायला लागलं त्यावेळी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही दुसरा ब्राह्मण बघा. पण देऊळ जरी आमचं वेगळं झालं तरी आम्ही म्हापशातले पुरोहित हे मूळपासून आहोत आणि अजूनही आम्ही म्हापशातलेच पुरोहित आहोत. आमच्या घराण्यात पूर्वापार वेद शिकणारे किंवा वैदिक झालेलेच ब्राह्मण आहेत. आणि अग्निहोत्रासंबंधी, म्हणजे अग्निहोत्र नावाचं जे व्रत आहे ते करणारी माझी गोव्यातली ही 3री पिढी. माझ्या आजोबांनी 1963 साली अग्निहोत्र व्रत स्वीकारलं आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आणि त्यांच्या गुरुपरंपरेप्रमाणे त्यांचे शिष्य गंगाधर महाराज, त्यांचे बाळप्पा महाराज आणि त्यांच्यापासून पुढे अक्कलकोटचे गजानन महाराज. गजानन महाराज म्हणजे ज्यांनी आज संपूर्ण विश्वात अग्निहोत्राचा प्रसार हा सुरू केला. आज कोणीही, म्हणजे कामाला जाणारा किंवा घरात राहणारी गृहिणी ही सुद्धा अग्निहोत्र छोट्या प्रमाणात करू शकते, असा जो त्यांनी संकल्प केला आणि लोकांसमोर ते छोटं अग्निहोत्र आणलं. आणि आज ते भारतभरातच नाही, जगभरात त्याची प्रसिद्धी भरपूर आहे. आणि त्यांनीच आमच्या आजोबांना एक वेद शिका अशी आज्ञा दिली. त्यानंतर आजोबांनी वेदाध्ययन करून त्रेताग्नी उपासना म्हणजेच अग्निहोत्र घ्यायला आजोबांना अक्कलकोटच्या गजानन महाराजांनी भाग पाडले. आणि ब्राह्मण आहात तर अग्निहोत्र घेतलंच पाहिजे, अग्निहोत्राची शिक्षा घेतलीच पाहिजे असं म्हणून त्यांनी एक दंडक लावून 1963 त्यांनी अग्निहोत्र घेतलं. ते अविरत अग्निहोत्र 50 वर्ष त्यांनी केलं. त्यानंतर माझ्या वडिलांनी, म्हणजे दीपक आपटे यांनी 1995 साली अग्निहोत्र घेतलं आणि मी गेली 5 वर्ष अग्निहोत्र सेवा करतो आहे. आणि 2018 मी हे अग्निहोत्र व्रत स्वीकारलं. आता अग्निहोत्र हा खूप बऱ्याच वेळा उल्लेख आला आहे. आता अग्निहोत्राबद्दल आपण जाणून घेऊया. अग्निहोत्र व्रत हे मूळ वेद काळात, म्हणजे वेदांनी सांगितलेलं किंवा मूळ परमेश्वरानं सांगितलेली जी आज्ञा आहे वेदांमध्ये, ते अग्निहोत्र व्रत आहे. आता अग्निहोत्र म्हणजे नेमकं काय, तर सूर्योदय आणि सूर्यास्त या दोन्ही वेळेंना संधी काळात जी अग्नी प्रज्वलित करून अग्नीमध्ये आहुती दिली जाते थोडक्यात त्याला अग्निहोत्र म्हणतात. पण आम्ही जे अग्निहोत्र करतो आणि गजानन महाराजांनी जगभरात जे अग्निहोत्र प्रचलित केलं आहे त्यामध्ये थोडासा फेरफार आहे. म्हणजे आम्ही जे अग्निहोत्र करतो त्याला व्रत, नियम आणि म्हणजे बंधनं खूप आहेत. त्याला रात्री कुठे राहता येत नाही. शक्यतो सकाळी दिवसा जाऊन संध्याकाळच्या अग्निहोत्रापर्यंत, सायं अग्निहोत्रापर्यंत आम्ही घरी पोचलं पाहिजे. किंवा रात्री जर निघालो तर सकाळच्या अग्निहोत्रापर्यंत आम्हाला घरी यावंच लागतं. हा अग्नी 24 तास आणि वर्षाचे 12ही महिने प्रज्वलितच असतो. तो बंद आम्ही कधीच करत नाही. आणि त्यानुसार नियम अटी, म्हणजे आमची सौभाग्यवतीसुद्धा कायम 24 तास नऊवारी नेसूनच असते. आणि बाहेरचं परान्न वर्ज्य आहे, कांदा लसूण वर्ज्य आहे, बाहेरचं काही खाता येत नाही. म्हणजे अगदी पाणी घालून जर एखादा पदार्थ शिजलेला असेल, बिस्किट म्हणूया, शेव म्हणूया, तर तो पण आम्ही म्हणजे घेत नाही. त्यामुळे घरात शिजलेलं अन्न हेच आमच्यासाठी चालतं. म्हणजे आम्ही आमच्या सासूरवाडीला सुद्धा गेलो, जरी ते ब्राह्मण असले, जरी ते वेद शिकलेले असले, तरी त्यांच्या हातचं आम्हाला अन्न चालत नाही. त्यामुळे हा एक काही नियम त्याला लावलेले आहेत. सकाळी प्रातः उठून गायी आहेत, गायींची गोसेवा करणे, दूध काढणे आणि दुधाचीच आहुती त्या अग्नीमध्ये देणे, म्हणजे हे सगळं जे आहे ते करून अग्नीला 2 वेळ आहुती द्यायला पाहिजे. म्हणजे याला संपूर्ण या कार्याला अग्निहोत्र व्रत असं म्हणतात. तर हे अग्निहोत्र व्रत जो कोणी ब्राह्मण करतो तोच सोमयज्ञ नावाचा एक यज्ञ असतो, त्या यज्ञाचा अधिकारी हा तोच ब्राह्मण करू शकतो. मी घनांत वेदांत शिकलो आहे, भरपूर मी 4ही वेद मला पाठ आहेत, तरीही जर अग्निहोत्र व्रत ज्याने केलेलं नसेल तर त्याला ते सोमयाग त्याला करता येत नाही. सोमयाग मी जो सांगितला तो वैदिक काळापासून हा यज्ञ चालत आलेला आहे. हा यज्ञ मूळ कोणी केला असेल असा एक प्रश्न असतो की
सोमयाग हा मूळ सगळ्यात सुरुवातीला कोणी केला, तर नेमकं कोणी केला असं सांगता येत नाही, पण बऱ्याच ठिकाणी असा उल्लेख आढळतो की देवांनी या सृष्टीच्या रचनेत काही सहभाग व्हावा, आपलाही काहीतरी सहभाग व्हावा, या हेतूने देवांनी सोमयाग सगळ्यात सुरुवातीला इंद्र देवानं केला आणि त्यानंतर त्या यज्ञातून काय काय निष्पन्न झालं हे पुरुष सूक्तामध्ये आपल्याला त्याचा उल्लेख आढळतो. आता वेद असं आपण जेव्हा म्हणतो, या वेद या शब्दाचाच अर्थ जाणणे असा अर्थ आहे, म्हणजे जाणून घेणे. आता काय जाणून घेणे, तर मूळ परमेश्वरानं आपल्याला वेद सांगितले आणि वेदांमध्ये यज्ञाशिवाय व्यतिरिक्त अजून कसलाच उल्लेख आलेला नाही आहे. म्हणून हल्ली काही जे म्हणजे धर्मांध ज्या व्यक्ती आहेत त्यासुद्धा म्हणतात की वेदांना किंवा सनातन संस्कृतीला पूजा मान्य नाही आहे. अर्ध सत्य सांगणं आणि अर्ध लपवून ठेवणं अशा प्रकारचा हा एक हे आहे. पण खरं तसा बघायला जाल तर मूळ वेदामध्ये यज्ञ सांगितलेले आहेत. पूजेचा म्हणजे गंध पुष्प धूप दीप नैवेद्य समर्पयामी हा कुठेच विषय नाही आहे, मूळ यज्ञाचीच संकल्पना आहे. पण काही काळ लोटल्यानंतर, वैदिक काळ संपल्यानंतर यज्ञ बंद पडायला लागले आणि लोकांना आळस करायला लागले. त्यामुळे लोकांनी यज्ञ नाही करायचे, मग काय करायचं असा प्रश्न आपल्या ऋषीमुनींना आला आणि त्यावेळी मग यज्ञ नाही करत बरं आहे, मग त्यांनी पूजा संध्या हा सगळा विषय त्यांनी लिहून ठेवला. म्हणून त्याला आपण स्मृती म्हणतो. श्रुती म्हणजे वेद, स्मृती म्हणजे ऋषीमुनींनी सांगितलेलं. वेद हे मूळ परमेश्वरापासून आलेले आहेत आणि स्मृती या आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे वैदिक किंवा श्रौत जे कार्य आहे ते मूळ परमेश्वरापासून चालत आलेलं आहे आणि स्मार्त म्हणजे संध्या पूजा रुद्र एकादशनी हा जो विषय सगळा आहे तो स्मार्त म्हणजे स्मृतींनी म्हणजेच आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेला आहे. त्यामुळे त्यांच्यात जर श्रेष्ठता जर बघायची असेल तर नेहमी श्रौतकर्मालाच श्रेष्ठता आहे आणि श्रौतकर्म म्हणजेच अग्निहोत्राधिक सोमयागापर्यंत. तर मूळ हे यज्ञ का करावे याची एक संकल्पना सांगतो. आपल्या सृष्टीरचनेमध्ये 4 आहुत्या महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत. त्यातली पहिली आहुती ही यज्ञामध्ये दिलेली तुपाची, दुधाची, धान्याची, तुम्ही जो प्रकार निवडाल त्याची. आता याचा उल्लेख गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण स्पष्ट सांगतायत की यज्ञात भवती पर्जन्यः पर्जन्यात अन्नसंभव. म्हणजे यज्ञामुळे पाऊस पडतो आणि पावसामुळे अन्नधान्य पिकतं. आता कोणीही प्रश्न विचारेल की पाऊस तर यज्ञ न करताही पडतो, पण पर्जन्य या शब्दाचा अर्थ असा की ज्या क्षेत्री जेवढा पाऊस पाहिजे तेवढा त्या क्षेत्रात पडणं म्हणजेच पर्जन्य. हे गीतेतलं वाक्य आहे की यज्ञात भवती पर्जन्यः पर्जन्यात अन्नसंभव. अन्नात जीवंती भूतानी, अन्नामुळे ह्या सगळ्या सृष्टीरचनेतील जीवजंतू हे जगतात. तर यज्ञामध्ये आपण जी आहुती घालतो ती पहिली आहुती. 4 प्रकारच्या आहुतीमध्ये पहिली आहुती जर कोणती असेल तर ती यज्ञात घातलेली पहिली आहुती आहे. आता दुसरी आहुती कोणती, तर पाऊसरूपी पर्जन्यरूपी पाऊस ज्यावेळी ह्या पृथ्वीवरती पडतो आणि एखादं बीज अंकुरित होतं, ते अंकुरित का होतं, कारण ढगातून पाणी, ते पाणी ज्यावेळी पृथ्वीवर पडतं ती दुसरी आहुती आहे. म्हणजे पाण्याची भूमीवरती पडते ती दुसरी आहुती आहे. यज्ञात घातलेल्या आहुतीमुळे ती फलित होते आणि त्याचं रूप पर्जन्य म्हणजे पावसामध्ये होतं. पावसाचे थेंब रूपी आहुती ही भूमीवर पडते आणि त्याचं फलित म्हणून धान्य पिकतं. धान्याची आहुती ज्यावेळी आपण पोटामध्ये घेतो, म्हणूनच रामदास स्वामी, समर्थ रामदास स्वामी म्हणत आहेत की उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. म्हणजे यज्ञकर्म म्हणजे काय, तर आपण उदरामध्ये जी आहुती घेतो ही तिसरी आहुती आहे आणि ती उदरामध्ये आहुती आपण अन्नाची दिल्यानंतर ती फलित होते आणि त्याचं रूप शुक्रात होतं आणि शुक्र हा योनीमध्ये जेव्हा प्रवेश करतो त्यावेळी ती चौथी आहुती आहे. त्यामुळे प्रजा निर्माण होते. आता ही संकल्पना ही वैदिक संकल्पना आहे की यज्ञ केल्यामुळे पाऊस पडतो, पावसामुळे धान्य पिकतं, धान्य पिकल्यामुळे जीव सुरक्षित शुक्र निर्माण होतो, शुक्र निर्माण झाल्यानंतर सृष्टीरचना होते, सृष्टीरचनेत आल्यानंतर माणसानं काय करावं, तर यज्ञ करावा, म्हणजे ती सायकल पूर्ण होते. तर अशा प्रकारे वेद काहीतरी सांगितलं आणि मी सांगतो म्हणून तुम्ही करा असं वेद कधीच म्हणत नाही. मी सांगतो, तुम्हाला पटलं तुम्ही अनुभव घ्या, तुम्हाला पटलं तर तुम्ही करा, हे नेहमी वेदांचं सांगणं आहे.
आणि आजही आपण जर महाभारत किंवा रामायण असे जर उल्लेख पाहिले तर तिथेही यज्ञाची महती आपल्याला दिसून येते. भगवान राम यांचाही जन्म आपण पुत्रकामेष्टी यज्ञामुळे झाला हे सर्वांना माहिती असेल. त्यामुळे भगवान श्रीरामांचा जन्म असो किंवा द्रौपदीचा जन्म असो हे यज्ञामुळे झालेले जन्म आहेत. प्रभू भगवान परशुरामांचा जन्मसुद्धा पुत्रकामेष्टी यज्ञ केल्यानंतरच झाला आहे. त्यामुळे महाभारतापासूनसुद्धा आपल्याला जर बघायचं झालं तर तिथेही यज्ञ हेच मुख्य कारण आहे. आणि आता हळूहळू जसजसं आपण कलियुगात प्रवेश करतो आहे तसतसं ही यज्ञसंस्था आपली एक लुप्त होत चाललेली आहे. आणि कुठेही सायकल जेव्हा आपण पूर्ण म्हणतो त्यावेळी एखादा जर त्यातला घटक जर आपण बंद केला तर जे कार्य पूर्ण सायकल रूपी जे व्हायला पाहिजे त्यात थोडेफार अडथळे येऊन आता सध्या आपण बघतो की वैचारिक आणि सामाजिक आणि पूर्ण सृष्टीतील निसर्ग यातील वातावरण आपण बदललेलं आपण अनुभवतो. आणि हेच वातावरण शुद्ध करण्यासाठी वातावरण म्हणजे सृष्टीतील फक्त हवामानच बदलायचा असा दृष्टिकोन नाही आहे, तर यज्ञ केल्यामुळे जे आपण यज्ञामध्ये जे मंत्र म्हणतो त्याचं व्हायब्रेशन्स असतात. आहुती देतो ते वातावरणात पोचते आणि तिथे असलेल्यांना वैचारिक मानसिक त्यांचासुद्धा वातावरणातील फरक त्यांना दिसून येतो. तर वातावरण शुद्ध होण्यासाठी हा यज्ञ करतो आपण. पण फक्त वातावरण म्हणजे हवामानातलं वातावरण असा एकच अर्थ नसून त्याचं वैयक्तिकसुद्धा एक वैचारिक वातावरण असतं, मानसिक वातावरण असतं, सामाजिक वातावरण असतं. हे सगळी वातावरणं आज कुठेतरी बिघडलेली आहेत आणि त्याची घडी नीट बसवावी म्हणून आपण हा सोमयज्ञ नावाचा यज्ञ करतो आहे. सोमयज्ञ म्हटल्यानंतर किती प्रकार आहेत असा एक प्रश्न येतो. तर सोमयज्ञामध्ये 7 प्रकारचे सोमयज्ञ मुख्य सांगितलेले आहेत. तर त्यातला आपण जो करतो आहे तो अग्निष्टोम सोमयाग आहे. त्यानंतर अत्यग्निष्टोम, उक्थ्य, अतिरात्र, आप्तोर्याम, षोडशी आणि वाजपी असे हे 7 सोमयाग आहेत. आता त्यात आपल्याला जर एखादी वस्तू किंवा एखादं जर मागणं असेल, इच्छा असेल, ती पूर्ण जर करायची असेल तर त्याच्यासाठी अग्निष्टोम यज्ञ केल्यानंतर पुत्रकामेष्टी यज्ञ हा करावा लागतो. त्यात फक्त पुत्रकामेष्टी यज्ञच आहे तर असं नाही आहे. चक्षुष्कामेष्टी आहे म्हणजे डोळे मिळवण्यासाठी, आयुषकामेष्टी आहे आयुष्य वाढण्यासाठी, श्रीकामेष्टी आहे पैसा मिळवण्यासाठी. म्हणजे नाना प्रकारच्या आपल्या भौतिक सुखातसुद्धा भर घालण्यासाठी हे यज्ञ सांगितलेले आहेत. त्यामुळे पूर्वीच्या काळी त्यांची जशी भावना होती त्याप्रमाणे ते यज्ञ करायचे आणि त्यांना तसं फळ मिळायचं. आताच्या काळमानाप्रमाणे माणसाची श्रद्धा निष्ठासुद्धा थोडीफार कमी झालेली असल्याकारणानं जेवढं त्यांना मिळत होतं तेवढं आपल्याला मिळत नाही. आणि त्याचमुळे आपण यज्ञ का करावा किंवा करायलाच पाहिजे का असा आपल्यासमोर प्रश्न निर्माण होता. पण खरं पाहायला गेलं तर 100% श्रद्धा ठेवल्यानंतर तो यज्ञच नाही, तुम्ही एक साष्टांग दंडवतसुद्धा घातलात तरी तुमची जी मागणी असेल ती पूर्ण करणारा भगवान परमेश्वर आहे. आता सोमयज्ञ या नावाचंच आधी महत्त्व जाणून घेऊया आपण. या यज्ञाला सोमयाग किंवा सोमयज्ञ असं का म्हटलं जातं तर सोम नावाची एक वनस्पती जी आता दुर्मिळ झालेली आहे, पूर्वी ती हिमालयात मिळायची आणि तिचा एक उल्लेख आढळतो असा की ती रात्रीची चमकणारी असायची. त्यामुळे ती वनस्पती तिला सगळ्या वनस्पतींचा राजा असं संबोधित केलं जातं आणि त्या वनस्पतीचं या सोमयज्ञात हवन केलं जातं. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सोम नावाची जी वेल आहे ती कुटून तिचा रस काढून तिचं हवन केलं जातं आणि ते हवन केल्यानंतर तिचा जो वातावरणात जाणारा जो इफेक्ट आहे त्याच्यामुळे वातावरणातली शुद्धता ही टिकून राहते. पाऊस पडण्यासाठी वातावरणात जो काही भाग पाहिजे तो सगळा तिच्यामुळे जरा जास्त लवकर किंवा जास्त प्रमाणात तो निर्माण करण्याची क्षमता त्या सोमवेलीमध्ये आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे 4ही वेद तिथे म्हटले जातात. अजून म्हणजे कोणताच दुसरा यज्ञ असा नाही आहे की 4ही वेद एकाच ठिकाणी म्हटले जातात. त्यामुळे या यज्ञाला एक विशेष महत्त्व प्राप्त होतं. आता यातला एखादा अनुभव तुम्हाला जर सांगायचा झाला तर 2004 साली आम्ही केरळमध्ये एक यज्ञ केला होता. माझे वडील तिथे यजमान होते आणि तिथे बँगलोरहून बरीचशी सायंटिस्ट मंडळी तिथे आली होती आणि त्यांनी बरीचशी उपकरणं आमच्या वडिलांच्या शरीरावरती लावली होती. आणि आपण जो एक हिंदू संस्कृतीमध्ये दर्भ आपण जो घेतो त्याला एक विशेष महत्त्व आहे. यज्ञातसुद्धा दर्भांचा उल्लेख खूप ठिकाणी आलेला आहे.
तर तो विशेष त्या यज्ञातलं विशेष अनुभव असा सांगायचा झाला तर त्यांच्याकडे एक मेजरिंग काय मेजर करत होते माहीत नाही, पण मेजरिंग मीटर त्यांनी एक ठेवलेला आणि त्यांच्याकडे एक वायर होती. ती वायर त्यांनी सामान्य माणसांकडे ज्यावेळी दिली त्यावेळी तो जो काटा आहे तो 100 दाखवला. त्यानंतर ते ऋत्विज म्हणजे जे ब्राह्मण यज्ञ करणारे होते त्यांच्या हातात दिलं तर तो 1000 दाखवायला लागला. आणि तोच पॉईंट जेव्हा यजमानाच्या हातात दिला, ती वायर जेव्हा यजमानाच्या हातात दिली तेव्हा तो काटा 1 लाखावरती गेला. म्हणजे हा अनुभव मी प्रत्यक्ष पाहिला होता. त्यामुळे या यज्ञाची विशेषता म्हणजे या यज्ञामध्ये हा जो यजमान आहे अग्निहोत्र करणारा तोच अग्निस्वरूप होतो. म्हणजे पहिल्या दिवशी अग्नी यजमानाच्या स्वरूपात राहतो. त्यामुळे या यज्ञाला एक विशेष उपास सांगितलेला आहे की स्नान नाही, अग्निस्वरूप यजमान असल्यामुळे त्याला स्नान नाही. अग्नी आणि पाणी यांचं वाकडं असल्याकारणानं यजमानाला स्नान नाही आहे. आणि टॉयलेटला जर गेलं तर आपल्याला स्नान करायचं भाग आहे, त्यामुळे टॉयलेटला पण जायचं नाही. आणि जेवलं तर आपल्याला टॉयलेटला जावं लागतं, म्हणून जेवणही नाही आहे. त्यामुळे हे 6 दिवस आणि मागचे 4 दिवस आपल्याला ते सुरुवात करायला 4 दिवस लागतात. त्यामुळे हे 10 दिवस यज्ञाचे यजमान आणि यजमान पत्नी ही संपूर्ण पाणी आणि लिंबू पाणी याच्यावरतीच असतात. त्यामध्ये कसल्याच प्रकारचं फळ, दूध, ताक, दही कशाचंच सेवन आम्ही करत नाहीत. त्यामुळे एक विशेष सांगायचं असं वाटतं अनुभव की काहीही न खातासुद्धा एक प्रकारचं तेज आपल्या अंगात जे संचारतं आणि म्हणजे भूक मरूनच जाते की आपण काही खाल्लं नाही आहे 4-8 दिवस असं कुठेही यज्ञामध्ये वाटत नाही. पण एक स्नान आहे यज्ञाच्या शेवटी, अवभृत नावाचं एक स्थान आहे आणि ते स्नान करण्यासाठी संपूर्ण देवता ऋषी मुनी तिथे आलेले असतात, अदृश्य स्वरूपात असतात. कारण या स्नानाला महत्त्व जास्त आहे. याचं कारण अग्नी हा कधीच स्नान करत नाही, पण ते अवभृत स्नान ते अग्नी स्वीकारतो आणि पुन्हा यजमान यजमानाच्या जाग्यावर आणि अग्नी अग्नीच्या जाग्यावर असं त्यांचा अदलाबदल होते. त्यामुळे ते स्नान फार महत्त्वाचं आहे. आणि गंमत अशी की ते स्नान झालं की भूक हा विषय स्मरणात येतो. आणि म्हणजे एवढे 8-9 दिवस आम्ही उपाशी असतो, पण स्नान झाल्या झाल्या अगदी अक्षरशः कलकलायला होतं आणि काय आता खातो एकदाचं असं होतं. म्हणजे हा एक अनुभव खूप वेगळ्या प्रकारचा आहे की 9 दिवस तुमच्यात भूकच नसते आणि तुम्ही कितीही दिवस मी हा यज्ञ करू शकतो असा एक जोम असतो. आणि ज्यावेळी स्नान होतं तिथून मग आपला प्रवास पूर्णपणे बदलतो आणि भूक लागायला सुरुवात होते. म्हणजे हा एक अनुभव मी स्वतः अनुभवलेला आहे. त्यामुळे आता या सोमयज्ञात 17 ऋत्विज जे सांगितले मी, 17 ब्राह्मण महत्त्वाचे जे सांगितले त्यामध्ये मुख्य असे 4 असतात. म्हणजे पहिला असतो तो अध्वर्यू, दुसरा होता, तिसरा आग्निध्र आणि चौथा ब्रह्मा. म्हणजे अध्वर्यू, ब्रह्मा, आग्निध्र आणि होता असे हे 4 ऋत्विज महत्त्वाचे मुख्य सांगितलेले आहेत. आणि प्रत्येकाचे 4 असिस्टंट असे म्हणून 3 असिस्टंट असे म्हणून ते 4 चौक 16 आणि यजमान 1 असं म्हणून 7वा. तर त्यामध्ये होता जो असतो तो ऋग्वेदी होता असतो आणि त्यांनी यज्ञाचे जे मंत्र आहेत ते सगळे त्या होत्यानं म्हणायचे असतात. त्यामुळे तो ऋग्वेदीय मंत्र हे सगळे पठण करत असताना ते त्याच्या हाताखालचे जे 3 होता आणि तो असे ते 4घे जण हे मंत्र म्हणत असताना ऋग्वेदी मंत्र म्हणून ती आहुती होत असते. सामवेदी जे असतात ते सामगान करतात. सामगान केल्यानंतर तिथलं जे वातावरण त्या परिसरातलं असतं त्या व्हायब्रेशन्स आपण अनुभवल्या तरच त्या समोरच्या म्हणजे अनुभवाशिवाय त्यात काहीही नाही. त्यामुळे या यज्ञात तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी एक तुमच्यासमोर एक आवाहन करतो. आता सोमयज्ञ जो आहे तो सगळ्यात म्हणजे वेदांमध्ये त्याचा उल्लेख असा येतो की श्रेष्ठतमाय कर्मणे. आता श्रेष्ठतम म्हणजे काय? आधी तम हा प्रत्यय लागल्यानंतर त्याच्यावरती अजून काही नाही. उदाहरणार्थ आम्ही तापमान ज्यावेळी आपण मोजतो त्यावेळी अधिकतम म्हणजे त्याच्यावरती तापमान जाणार नाही आणि न्यूनतम म्हणजे त्याच्या खाली जाणार नाही. आता श्रेष्ठतम म्हणजे त्याच्यावरती अजून श्रेष्ठ काहीही नाही. हे वेदच सांगतायत की हा यज्ञ जो आहे तो श्रेष्ठतम यज्ञ आहे. आता श्रेष्ठतम म्हणजे याच्यापेक्षा श्रेष्ठ नाही आहे. तर का नाही आहे? तर याचं कारण असं की बाकीचे जे यज्ञ आहेत ते मला काहीतरी पाहिजे वैयक्तिक स्वार्थासाठी केले जातात आणि ते सकाम यज्ञ असल्यामुळे त्याला जरा कनिष्ठता प्राप्त होते. पण हा जो सोमयाग आहे हा मला यजमानाला किंवा तो करणाऱ्याला
वैयक्तिक काहीतरी पाहिजे म्हणून तो करायचा नाही आहे. संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी मला काहीही नको, सगळ्यांचं बरं होऊ दे, हा जो विषय आहे हा निष्काम भावनेनं केलेला यज्ञ असल्या कारणानं याची श्रेष्ठता ही मला काहीही नको यातच येते आणि म्हणून याला सगळ्यात श्रेष्ठ यज्ञ म्हटला जातो. बाकीचे जे यज्ञ आहेत स्मार्थातले म्हणा, तुम्ही मला काहीतरी पाहिजे म्हणून ज्यावेळी मागतात तिथे तुम्ही तुमचा थोडासा का असेना तुमचा स्वार्थ हा तिथे येतो आणि म्हणून त्याला जरा कमीपणा आलेला असतो. पण यामध्ये कसल्याच प्रकारचा स्वार्थ नाही, संपूर्ण विश्वाचं कल्याण हो म्हणून हा यज्ञ केला जातो आणि म्हणून याला श्रेष्ठतम कर्म असं म्हटलं जातं. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे माझं नाव सोमयाजी सुहोता आपटे. आता सोमयाजी ही पदवी आहे, तर ती सोमयाग केल्यानंतर सोमयाजी ही पदवी प्राप्त होते. म्हणजे एखाद्याला डॉक्टरी शिकल्यानंतर जसं डॉक्टरेट ही पदवी मिळते तशीच सोमयाजी ही पदवी सोमयाग केल्यानंतर ती दिली जाते. आता सोमयाग म्हणजे सोमयाजी होण्यापर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्यासाठी कमीत कमी एक वेदांत म्हणजे एका वेदाचं अध्ययन केलं पाहिजे, संस्कृत त्याला आलं पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्या प्रकारचे जे वेदांनी सांगितलेले आचार आहेत, परान्न वर्ज्य आहे, अग्निहोत्र करणं आहे, त्याच्यानंतर दर्श आणि म्हणजे अमावास्या आणि पौर्णिमेला एक इष्टी नावाचा एक यज्ञ असतो तो आहे, गोपालन आहे. म्हणजे असे नानाविध जे आचार विचार जे सांगितलेले आहेत ते पाळून राहिल्यानंतर, ते अग्निहोत्र व्रत स्वीकारल्यानंतर तो ब्राह्मण हा सोमयाग करण्यासाठी त्याची पात्रता सांगू शकतो. आणि त्याच ब्राह्मणानं सोमयाग केल्यानंतर तिथल्या आलेल्या सगळ्या ऋत्विजांनी जेव्हा त्यांना यज्ञ संपन्न होतो त्यावेळी तुम्ही आता सोमयाजी पदवी तुम्ही लावली पाहिजे नावाच्या अगोदर असं तिथे सांगितलं जातं आणि सोमयाजी ही पदवी यजमानाला दिली जाते. आणि म्हणून माझ्यासुद्धा नावाच्या अगोदर सोमयाजी हे ही पदवी लागलेली आहे. माझं नाव सुहोता हे सुद्धा यज्ञाचंच नाव आहे, माझ्या आजोबांनी ठेवलं आहे ते. होता मगाशी मी सांगितलं तसं 4 प्रकारचे ऋत्विज हे मुख्य सांगितलेले आहेत, अध्वर्यू, होता, अग्निध्र आणि ब्रह्मा. त्यातला हा होता आहे तो सुहोता म्हणजे चांगल्या प्रकारचं कर्म करणारा, चांगले मंत्र म्हणणारा पाहिजे आणि त्याचं नाव सुहोता आहे. म्हणून सोमयाजी ही पदवी, सुहोता हे नाव. सुहोता हे नाव गणेशाचं सुद्धा एक सहस्रनामात एक नाव सुहोता आहे. येत्या 5 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे माघ पौर्णिमेपासून 6 दिवस आपला म्हापसा गोवा येथे सोमयाग ठरलेला आहे. काणका विश्वाटी विश्वेश्वर देवस्थान त्याच्या शेजारी शेतामध्ये आपण मंडप घालून तो यज्ञ करणार आहोत. त्याला 17चे 17 ऋत्विज बोलवलेले आहेत आणि हा यज्ञ आपण संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी म्हणजे अगदी किडामुंगींपासून ते माणसांपर्यंत आणि झाडापेडांपासून ते दगडापर्यंत संपूर्ण सृष्टीरचनेतला पूर्ण एक घटक त्याचं काम व्यवस्थित चालावं आणि त्या घटकापर्यंत जे त्याला पाहिजे ते त्याला मिळावं हा एकमेव उद्देश घेऊन संपूर्ण वैश्विक कल्याणासाठी हा सोमयाग आपण करतो आहे. तर तुम्हाला सगळ्यांना गोमंतक TV, गोमंतक पेपर आणि गोमंतक डिजिटल या सर्वांच्या वतीनं आणि मी यजमान सोमयाजी सुहोता आपटे माझ्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करतो. सगळ्यांनी तिथे यावं आणि 5 दिवस तो यज्ञ चालणार आहे. एखादा दिवस तरी तुम्ही मुद्दाम सुट्टी घेऊन यावं आणि त्या यज्ञात बसून एक आपला अनुभव आपण घ्यावा. कारण माझे आजोबा नेहमी म्हणायचे की साखर हातावर ठेवली आणि ती गोड आहे असं कितीही सांगितलं, जोपर्यंत तो साखरेचा कण आपल्या जिभेला लागत नाही तोपर्यंत आपल्याला गोडी म्हणजे काय हे आपल्याला समजत नाही. अशाच प्रकारे या यज्ञामध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभाग घ्यावा, तिथे येऊन बसावं, मंत्रोच्चारण ऐकावे, त्या व्हायब्रेशन्सचा आपल्या मनावरचा परिणाम आपण अनुभव घ्यावा आणि तिथला महाप्रसाद घेऊन तुम्ही तिथून जाऊ शकता. तर येत्या फेब्रुवारीच्या 5 ते 10 तारखेपर्यंत हा सोमयाग म्हापशात चालणार आहे. सगळ्यांनी अवश्य तिथे येऊन भेट द्यावी.